नमस्कार, शिवसेनेमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अमेरिकन पोपट असलेल्या सिल्वर जरीच्या बॉर्डरला आणि ऍक्च्युली मुनिया बॉर्डर आहे, ट्रिपल ते पण, आणि सिल्वरच्या डॉलर बुट्टेत आणि पदर पण बघा तुम्ही, अतिशय सुंदर एकदम पैठणी लुक मध्ये असलेली सॉफ्ट सिल्क पैठणी. आणि त्याचा ब्लाऊज पीस तर अप्रतिम आहे. हे बघा, पूर्ण फॅन्सी ब्लाऊज पीस आहे आणि एकदम मोठा दिलाय, एक वाराच्या वर आहे. आणि साडी नेसल्यानंतर प्युअर पैठणीपेक्षा तोड आहे. आणि याचा रेट काय जास्त नाही,